नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, म्हाडा पुणे मंडळाची सोडत तिला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. तुम्ही आजपासनं ऑफिशियली तिथे अर्ज करू शकता, पेमेंट सुद्धा करू शकता. बट पेमेंट किंवा अर्ज ॲप्लिकेशन करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे की तुम्हाला माहिती असायला हव्या आणि त्यामधली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनामत रक्कम. होय, अनामत रकमेमध्ये वाढ झालेली आहे आणि नेमकी ती वाढ किती आहे आणि त्याचा तुम्हाला किती प्रभाव होईल. त्यासोबतच ज्या लोकांना माहिती नाही की उत्पन्न मर्यादा किती असते, काय असतं, कुठले ग्रुप्स असतात, इन्कम ग्रुप, तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते सर्व डिटेल शेअर करणार आहे. सो व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रांसोबत सुद्धा पोहोचवा जेणेकरून त्यांना सुद्धा अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे लाभ होईल. सो सर्वप्रथम बघूयात की इन्कम ग्रुप काय असतं आणि किती असतं. सो इन्कम ग्रुप म्हणजे तुमचा वार्षिक फॅमिलीचा इन्कम. त्याच्यामध्ये फॅमिलीमध्ये कोण येतं? हजबंड वाईफ या दोघांचंच येतं. जर तुमचे पॅरेंट्स असतील तर पॅरेंट्सचा वेगळा फॅमिली कन्सिडर होते. सो हजबंड वाईफ दोघे जर इन्कम जर कमवते असतील तर दोघांची इन्कम ॲड होईल. एकच कमवत असेल तर एकट्याचीच इन्कम कन्सिडर होईल. फक्त जॉबनुसारच नाहीये, तर तुम्ही समजा बिझनेस वगैरे करत असाल, साईड इन्कम सुद्धा असेल, ती सुद्धा यामध्ये इन्कम इन्क्लूड होते. सो त्याप्रमाणे तुमचे मुख्यतः चार गट होतात. EWS, LIG, MIG, HIG. EWS म्हणजे अत्यल्प उत्पन्न गट. आता त्यासाठी तुमची फॅमिलीची इन्कम किती असायला हवी? जवळपास 6 लाखापर्यंत. जर वार्षिक इन्कम तुमच्या फॅमिलीची, हजबंड अँड वाईफ दोघांची मिळून जर 6 लाखापर्यंत असेल, 6 लाखाच्या आत असेल तर तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये येता. हे तुम्हाला सांगतोय म्हाडाच्या पुणेचे MMRDA किंवा PMRDAचे च्या अंतर्गत जे काही असतील स्कीम्स त्यांच्यासाठी सांगतोय मी. आणि जर उर्वरित महाराष्ट्र जे बाकीचे असतील, फॉर एक्झाम्पल औरंगाबाद असेल, नाशिक असेल किंवा मग हिंगोली, परभणी, नांदेड असे मराठवाड्यातले किंवा दुसऱ्या जे भागातले डिस्ट्रिक्टमधले जे काही असतील, तर तिथे ती वार्षिक उत्पन्न असेल 4.5 लाखापर्यंत. LIG म्हणजेच अल्प उत्पन्न गट, याच्यासाठी जवळपास 9 लाखापर्यंत जर तुमचं वार्षिक वार्षिक उत्पन्न असेल 9 लाखाच्या आत, तर तुम्ही म्हणजे 6 ते 9च्या आत असेल तर तुम्ही LIG कॅटेगरीमध्ये पडता. आणि तेच उर्वरित महाराष्ट्रासाठी जवळपास 7.5 लाख पर्यंत जातं. त्यानंतर MIG म्हणजेच मध्यम उत्पन्न गट, यासाठी जर तुमचं वार्षिक उत्पन्न 9 ते 12 लाखापर्यंत असेल तर तुम्ही MIG कॅटेगरीमध्ये पडता. हे कॉर्पोरेशन मधल्या आणि जे बाहेर उर्वरित महाराष्ट्रामध्ये असेल तर त्यांच्यासाठी 12 लाखापर्यंत असेल. आणि उच्च उत्पन्न गटासाठी 12 लाखाच्या वरती जर तुमचं किती असेल तर तुमचं ते HIG मध्ये कन्सिडर होतात, म्हणजेच उच्च उत्पन्न गट. आणि बाकीच्या अगेन सिमिलर आहे उर्वरित महाराष्ट्रासाठी सुद्धा. सो हे होते इन्कम ग्रुप. तर याप्रमाणे तुम्ही डिसाईड करू शकता. आणि आता तुम्हाला डाऊट असेल की आता माझं इन्कम ग्रुप फॉर एक्झाम्पल EWS आहे किंवा LIG आहे, तर मी कुठल्या कुठल्या इन्कम ग्रुपसाठी अर्ज करू शकता. ऑब्विसली तुम्ही ज्या इन्कम ग्रुपमध्ये त्या इन्कम ग्रुपमधील सर्व स्कीम्सला तुम्ही अर्ज करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या दुसऱ्या स्कीमला अप्लाय करू शकता, ती म्हणजे इथे तुम्हाला दिलेलं आहे. अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. म्हणजे EWS मधील EWS प्लस LIG या गटासाठी अर्ज करू शकतात. LIG वाले LIG प्लस MIG या गटासाठी अर्ज करू शकतात. MIG वाले MIG प्लस HIG या गटासाठी अर्ज करू शकतात. आणि उच्च उत्पन्न गटासाठी फक्त ते HIG साठीच अर्ज करू शकतात. बाकी कुठल्याही गटासाठी ते अर्ज नाही करू शकत. म्हणजे तुमचा इन्कम असेल त्यापेक्षा तुमच्यापेक्षा एक हायर इन्कम ग्रुपमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. लोअर मध्ये तुम्ही नाही करू शकता. LIG वाले EWS मध्ये नाही करू शकत. MIG वाले LIG किंवा EWS मध्ये नाही करू शकत. तसेच HIG वाले कुठल्याच दुसऱ्या HIG सोडून दुसऱ्या कुठल्याच उत्पन्न गटामध्ये अर्ज नाही करू शकत. त्यासोबतच जर PMAY बोलायचं झालं तर PMAY म्हणजे पंतप्रधान आवास योजना. या ज्या PMAY स्कीम्स आहेत त्या स्कीमसाठी वार्षिक उत्पन्न जर कन्सिडर केलं तर 3 लाखाच्या आत तुमचं वार्षिक उत्पन्न असायला हवं. आणि त्यासाठी दुसरी महत्त्वाची अट म्हणजे तुमचं भारतामध्ये पूर्ण फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये कुठेही पक्कं घर नसावं. आणि हे असं नाही की तुम्हाला म्हाडा किंवा सिडकोमधनं भेटलेलं आहे. तुम्ही तुमचं पर्सनल जरी घर असेल तरीही तुम्ही इलिजिबल नाही आहेत. सो त्या त्या दोन महत्त्वाच्या क्रायटेरिया आहेत PMAY साठी. आता
बघणार आहोत तुमचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अ, अनामत रक्कमेबद्दलचा. आता जी म्हाडाची दोन लॉटरी झाली, जानेवारी फेब्रुवारी मध्ये एक लॉटरी झाली म्हाडाची. त्या लॉटरीमध्ये जे काही इन्कम ग्रुप होतं आणि त्यासाठी जी काही फीस होती, अनामत रक्कम होती, ती किती होती आणि आता याच्यामध्ये किती बदल झाला ते तुम्ही बघू शकता. हा टेबल तुमच्यासाठी बनवलेला आहे. सो ईडब्ल्यू एस साठी 10,000 अशी फीस होती. ही अनामत रक्कम आणि त्यावरती जी काही प्रोसेसिंग फी असते, 500 प्लस 90 टॅक्स असे मिळून 590. सो 10,590 अशी टोटल इन्कम, सॉरी, टोटल फीस असायची तुम्हाला अर्ज करण्यासाठी. तीच आता वाढीव करून ती 15,000 पर्यंत करण्यात आलेली आहे. सो जी 10,000 होती ती 10ची 15,000 केलेली आहे. आणि त्यासोबतच जी प्रोसेसिंग फी आहे ती 600 प्लस 108, 108 टॅक्स आणि 600 फीस असे 708 रुपये ॲडिशनल तुम्हाला लागतील. सो आता ती किती झालेली आहे? 15,708. जी तुम्ही प्रोसेसिंग फी बघताय 708 किंवा इथे 590, ती प्रोसेसिंग फी तुम्हाला नॉन रिफंडेबल असते. म्हणजेच तुम्हाला अर्ज लागो किंवा न लागो, हे तुमचे 708 रुपये म्हाडा रिटर्न नाही करणार. ऑब्विसली बाकीचे जे 15,000 आहे किंवा या केसमध्ये जुन्या लॉटरीमध्ये 10,000 होते, तेवढे तुम्हाला रिटर्न भेटतील. बट हे 708 वरचे तुम्हाला रिटर्न नाही भेटणार. सिमिलरली एल आय जी साठी मागच्या लॉटरीमध्ये 15,590 अशी टोटल इन्कम, टोटल फीज होती, अनामत रक्कम होती, जी की आता वाढीव करून एल आय जी साठी 20,708 केलेली आहे, ज्यापैकी 708 तुम्हाला रिफंड नाही भेटणार. सिमिलरली एम आय जी साठी जी की 20,000 होती फीस, 20,590, ती आता 30,000 करण्यात आलेली आहे आणि 708 तुम्हाला प्रोसेसिंग फी लागेल, जी की नॉन रिफंडेबल असेल. आणि एच आय जी साठी जी की 25,000 होती, अ, ती आता 40,000 करण्यात आलेली आहे आणि 708 ही ॲडिशनल तुम्हाला प्रोसेसिंग फी लागेल, जी की नॉन रिफंडेबल असेल. सो हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे अर्ज करताना तुमच्याकडे किती अमाऊंट आहे आणि ते किती ब्लॉक राहील, कारण की ही जवळपास 2 महिन्यासाठी तुम्ही कन्सिडर करू शकता मिनिमम. तुम्ही जर आता अर्ज केला तर 2 महिना अप्रॉक्सिमेटली तेवढी अमाऊंट तुमची ब्लॉक राहील. आणि फॉर एक्झाम्पल तुम्ही एच आय जी मधनं जर अर्ज केले, 5 अर्ज केले, तर जवळपास 2 लाख रुपये तुमचे ब्लॉक राहतील 2 महिन्यासाठी फक्त 5 अर्जामध्ये. सो त्यामुळे विचारपूर्वक अर्ज करा. ज्या तुम्हाला वाटतायत की तुम्ही तिथे जर तुमचा नंबर लागला तर ती तुम्हाला घेण्यासारखंच असेल स्कीम, तरच तुम्ही तिथे अर्ज करा. जर तुम्हाला तसं वाटत नसेल तर तिथे अर्ज करू नका. विनाकारण तुमचे पैसे पण ब्लॉक नका करू आणि ॲडिशनल जी काही प्रोसेसिंग फी आहे ती तर तुमची एक ॲडिशनल जातेच आहे. सो विचारपूर्वक तुम्ही अर्ज करा. आणि ते विचारपूर्वक अर्ज करण्यासाठी तुम्हाला स्कीम बद्दलची इन्फॉर्मेशन हवी असेल आणि ती स्कीम बद्दलची इन्फॉर्मेशन लवकरच आपल्या चॅनलवरती भेटेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.